हा कदाचित योगायोग असेल, पण ह्या नाशिक परिसरात आणि ह्याच जिल्ह्यात बरोबर ह्या तारखेला मागच्या वर्षी पण होतो मी. मला वाटतं मनमाडला होतं तेव्हा, बरोबर ना, मनमाडला होतो. आणि वरती तेव्हा एक टशन चालू होती, कोणी काय होर्डिंग लावलेले काय लावलं होतं, सगळ्यांना ज्यांना पळवायचं त्यांना आपल्या लोकांनी पळवलं. आता परिस्थिती ओके नाहीये त्यांची, कारण लांबच चाललंय आता सगळं. आणि आज पण येत असताना मला तीच सगळे आठवणी होत्या मागच्या वर्षीच्या. 1 वर्ष साधारणपणे गद्दारीला झालं, 50 खोकेला झालं. गावागावात 50 खोके हे सगळीकडे फेमस झालेलं आहे, कारण जे आहे ते ना करू शकत पण नाहीत. अजूनपर्यंत बघा 1 वर्ष झालं जे 50 खोके ओरडतात त्यांच्या मागे पोलीस लावले जातात, त्यांच्यावर धाडी टाकले जातात, केसेस टाकले जातात, पण एक सुद्धा त्या गद्दारांमधून उठला नाही आणि बोलला की आम्ही 50 खोक्यांना हात नाही लावलाय. बरोबर ना? ऐकलंय कोणाला तुम्ही? नाही. गद्दारीचा शिक्का इथे माथ्यावर आहे तो आहेच, खोक्यांचे हातात आहेत ते आहेत, पण यांचे कारनामे जे आहेत ते एवढे वाढत चाललेत आणि जनतेसमोर यायला लागलेले आहेत की त्या आठवणी 1 वर्षाच्या मला संपूर्ण मी विचार करत असताना अनेक वेगवेगळे दौरे झाले. कधी पावसात, कधी उन्हात, कधी थंडीत, कधी रात्री, कधी दिवसा. आज पदाधिकारी मेळावा आहे. मागच्या वर्षी आपली थोडी सभा होती. कदाचित मला वाटतं कुणाला तुम्ही सांगितलं सभा घ्यायची आहे, तारीख सांगा कधी. ऑगस्टमध्ये घेऊ. ऊन पाऊस आपण घाबरत नाही. ठीक आहे, जे गाव ठरवायचं ठरवा, पण ऐतिहासिक झाली पाहिजे.